सरबत सरबत पाणी द्यायला सरबत पाहुणे आले पाहुणे आले हे विनायक इकडे बघ हे इकडे बघा काय नाही ऐका सगळं आडे दे माझ्याकडे थांबा हो थांबा अशी काढणार आहे हे बघा अशी सुनील गावडे हा सुनील गावडे चायनर हा टीव्ही 9 त्यात करंट आहे त्यात एक करंट आहे दाखवायला आहेत ना नाही त्याच्या 2-3 पाहिजे नाही एक मोठा आहे मला वाटतं करंट जाऊ देत ना जाऊ देत काय झालं आपल्याला परत राहू दे सगळ्या प्रकारचे पाणी ठेवायचं असलं तरी एवढं आहे तुम्हाला कोणी लावलो ओ माझा करा जरा तुम्हाला जर नव्हती सगळ्यांच्या आणि फॅन बंद करा बोला परत बोलायला आपली कुठले कळणार नाही मी हा ठेवायचा आहे का भरलेला आहे एक पान घालून आणि पाच खाली नको नको राहू दे ते नंतर घेतो ठीक आहे बोलना नहीं था राहू दे तुम्ही बोला आमट्याची वाट बघा
कधी दाखवणार मॅडम अंगठा दाखवल्यानंतर कारण कुठवर येणार नाही स्वामी समर्थ गणपती गजानन महाराजा होय महाराजा प्रमाणे या ठिकाणी तुझी गौरी आलेली आहे. होय महाराजा कुटुंब एकत्र येऊन त्या गौरीचा वंशा इथे भरलेला आहे. होय महाराजा या वंशामध्ये भरलेला मध्ये काही काही कुठली चूक आपण असेल तर ती मान्य करून घेतो. होय महाराजा सुखी देव होय महाराजा गावापर्यंत सर्व शहराची मोठी मालक आहे. लहान थोर मोठ्यापर्यंत त्यांना सुखी देव. होय महाराजा कुठल्याही गोष्टीचे आजारी हे असतील तर ते तू सांभाळतं. होय महाराजा वर्षानुवर्ष सर्वत्र असंच कुटुंब एकत्र येऊन वर्षाच्या वर्षी असंच तुझं उसळ वाढव ही वंश तुझं मोठ्या प्रमाणात भरून तुझी सेवा करून घे. त्याप्रमाणे लहान मुलं शिक्षण कामधंदा ह्याच्यात जे आहे त्यांना सुख दे, समाधान दे, आनंद दे, यश दे आणि त्यांची मोठी बरकती करून त्यांना जे जे मनात इच्छा आहे हे पूर्ण कर आणि वर्षाच्या वर्षी तुझी अशी सेवा करून सगळ्यांना सुखी ठेव ही तुझ्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा लावलं हे बघ तुम्ही नाव तुम्ही नावा थांबा थांबा हो चला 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 ब्राह्मण महादेव कुरगाव प्रत्येक गांगो घाडवस झोपात सवाटो ढोळणा तुबारातो निस्तारी जमता काठो डांगो मार्गिरो धोतलेतो सन्माराजा सात श्री तुम्ही 12 निस्तारी जमता तर समजता आज यो वंशाचा दिवस आज या देवीने ओसणाऱ्या मंडळींनी का पूर्वेच्या देवात समृद्धीचा भरलेला फळ ठेवलेला असा त्याच्यावर आज तू राजी होऊन त्यांच्या सामीलपणात राहा त्यांची उपयुक्ती करून द्या त्यांना सुख शांती समृद्धी आणि भगवान नांदवा भरभराट करा त्यांची आणि त्यांच्याकडून आपली सेवा साजरी करून घ्या रे काय मैथिली इकडे बघ मैथिली
इकडे राहा या ना वरती या ना थोडी सरकार लाईन लावा. कपडे येतात सगळे
सूप जरा ते पाठी दे. रुपेशला परत भूक लागली रोज फोटो काढून तुळशीकडे ठेवू ना आता. तुळशीकडे आधी तुळशीकडे मध्ये वाटत वाणाचा काढ ना, वाण हे काढ ना कवर. येणार रे येणार. बाई प्रेस आले का आम्ही घेतो तेवढं पडतात. बाजूला ठेव. नंतर अहो, काय ना गं.